सुवर्णा, घरची रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। आज आपण बनवणार आहोत खांद्याची स्पेशल गोटलेली गंगाफळची भाजी। ही भाजी भंडारा असो किंवा लग्न समारंभ असो आवर्जून केली जाते। त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो गंगाफळ मी कापून धुवून घेतलेलं आहे। ते गुडचट असतं म्हणून मी त्यासाठी 25 ते 30 मिरच्या घेतलेल्या आहेत। त्याची भाजी थोडी तिखटच चांगली वाटते। तुम्हाला जर कमी जास्त करायचं असल्या तर तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता। 9-10 लसूण पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा, थोडा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं, थोडं अर्धा चम्मच मेथी दाणे, 1 चम्मच हळद, 1 चम्मच मसाला, 1.5 चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ। मी 1.5 चम्मच तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे। आता तेल गरम झालेलं आहे। आपण त्यात आधी थोडा कढीपत्ता, मेथी दाणे, जिरं, मोहरी हे टाकून घ्यायचं। लसूण अद्रक मिरचीची पेस्ट करून घेतली ती टाकायची। मेथी दाणा टाकल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते। ही आहे आपली स्पेशल टिप। आपल्या मिरच्या परतून झाल्या आहे। आता आपण हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर हे सगळं टाकून देऊ आणि थोडं 5 मिनिटं परतवू। आपला मसाला 5 मिनिटं परतून झाला आहे। आपण गंगाफळ टाकू। गंगाफळ टाकले की याला छान 5 मिनिटं वाफवून घेऊ। मसाला आपला चांगला एकजीव झालेला आहे। आता यात अर्धा ग्लास पाणी टाकून त्याला 2 शिट्ट्या घेऊन शिजू देऊ। 2 शिट्ट्या झालेल्या आहेत। गंगाफळ जर कळत असलं 2 शिट्ट्यांमध्ये नाही झाला तर अजून 1 शिट्टी तुम्ही घेऊ शकता। मीठ टाकून आपण तिला घोटून घेऊ। या पद्धतीने घोटून घ्यायचे। त्यात जर थोडं तुम्हाला पाणी वाटलं तर तिला गॅसवर 5 मिनिटं होऊ द्यायची। भाजी झालेली आहे। कोथिंबीर टाकून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ। ही आपली घोटलेली भाजी तयार आहे। गंगाफळची भाजी ही वरणपोळीबरोबर खाल्ली जाते। आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।